नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बोटनेकवाल्या वन पीसची कटिंग पाहणार आहोत। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर आणि ट्युटोरियल लाईक करा, सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। हे बघा, इथे आपण 4 फोल्ड कपडा ठेवलेला आहे। तुम्ही या पद्धतीने आधी आपण शोल्डर टाकून घेऊया। शोल्डर आपला आहे 16 इंचीचा, त्याचा आपण इथे अर्धा भाग टाकणार आहोत, म्हणजे की 8 इंचावरती। शोल्डर मी इथे 8 इंचाचा टाकलाय, मुंडा आपण इथे टाकणार आहोत 8 इंचावरती। मुंड्यापासून आपल्याला इथे आपण चेस्टचे नाप टाकणार आहोत। चेस्ट इथे आपली वाली आहे 44 इंचाची, त्याचा आपण चौथा भाग टाकणार आहे, म्हणजे की 11 इंच। मी इथे 11 इंचावर एक पॉइंट देते, 2 इंच एक्स्ट्रा मार्किंग साठी। इथे आपण 1.5 इंचावरती राऊंड शेप देणार आहे मुंड्याचा। आम्ही ते 1.5 इंचावरती राऊंड शेप देते। या पद्धतीने वरून आपण घेणार आहोत 15 इंचावरती कमरघेर टाकणार आहे। मी इथे 15 वर एक पॉइंट देऊया आपण। कमरघेर इथे आहे आपला 40 इंचाचा, त्याचा आपण चौथा भाग टाकून घेऊ। 10 वर एक पॉइंट देते, 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन साठी। वरून आपण 22 इंचावर सीट घेर टाकणार आहोत। सीट घेर इथे आहे आपल्याला 48 इंचाचा, त्याचा चौथा भाग आपण टाकणार आहोत, म्हणजे की 12 इंच। 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन साठी। हे सगळे पॉइंट आपण मॅच करून घेऊया। आता हे बघा, जसं की मी तुम्हाला म्हटले, आपल्याला लॉंग कुर्ती घ्यायची आहे। लांबी इथे आपल्याला हवी आहे 50 इंचाची। इथे 50 इंचावरती आपण एक पॉइंट देऊया, 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन साठी। 53 वर मी एक पॉइंट दिला, 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन साठी। इथे मी एक लाईन बनवून घेते। जेवढा आपल्याला वन पीसचा घेर हवा आहे तेवढे आपण इथे लाईन ड्रॉ करून घेऊया। आपण हे मॅच करून घेऊया। या पद्धतीने आपला वन पीस ड्रॉ करून झाला। याला मी आता कट करून घेते। हे बघा, या पद्धतीने आपण हे कट करून घेतलंय। आता आपण आपल्याला गळ्याची डिझाईन कट करून इथे आपण आधी फ्रंट पार्टचा नेक टाकून घेऊया। नेकची लांबी घेणार आहोत आपण 4 इंचावरती। इथून शोल्डर आपण घेणार आहोत 2.5 इंचावरती। 2.5 वर एक मी पॉइंट दिला, हे आपण मॅच करून घेऊ। जसं की म्हटलं, आपण फ्रंटचं पॅटर्न कट करतो। मागच्या पार्टसाठी आपण मुंडा 1.5 इंचाचा घेतो, फ्रंटला आपण इथे अर्धा इंच कमी करणार आहोत।
म्हणजे की फक्त 1 इंचाची गोलाई द्यायची राहते फ्रंटला. हे आपण दोघं कट करून घेणार आहोत. या प्रकारे आपण गळा आणि मुंडा कट करून घेतला. इथे आपण थोडं अर्धा इंचावरती शोल्डर डाऊन करणार आहोत. या पद्धतीने थोडं शोल्डर आपण मुंड्याकडे डाऊन करून घेतलंय. आता आपण बॅक पार्टची कटिंग करणार आहोत. बॅकचा गळा इथे आपण 3 इंच असणार. 2.5 इंचाचे शोल्डर मॅच करून घेतलं. इथे थोडं डाऊन करून घेऊ आपण मुंड्याकडून. हे मी कट करून घेते. लॉंग वन पीस स्लीव ही आपल्याला लॉंग कट करायची. इथे मी हा 4 फोल्ड कपडा ठेवलाय. स्लीवची लांबी घ्यायची आपण 35 इंचावरती. 35 प्लस 2 इंच एक्स्ट्रा. इथे आपण दंडघेर टाकणार आहोत. 10 इंचाचा दंडघेर आपला. 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी. या पॉइंट पासून वरती मी इथे या पॉइंट पासून एक लाईन ड्रॉ करून घेते. या मेजर पासून सरळ आपल्याला 2.5 इंचावरती खाली एक मेजरमेंट घ्यायचं. या मेजरमेंट पासून आपल्याला स्लीवचा घेर टाकायचा आहे. स्लीवचा घेर आहे इथे 9 इंचाचा. 2 इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी. हे आपण मॅच करून घेऊया. हे मी ते कट करून घेते. हे आपण इथे कट करून घेतलंय. इथे आपण स्लीवला गोलाई देऊन घेऊ. इथे आपण स्लीवला आता गोलाई देऊन घेऊया. या पद्धतीने मी हे कट करून घेते. हे इथे आपण कट करून घेतले. स्लीव आपली तयार आहे. इथे आता आपण याच मेजरमेंटने आपण आता अस्तरची कटिंग करून घेणार आहोत. हे मी इथे आपला टॉप ठेवला आहे कट केलेला आणि खाली ही अस्तर आहे. बस हे मी कट करून घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे आपण अस्तरची कटिंग करून घेतली आहे. या प्रकारे आपला बोटनेक वाला वन पीसची कटिंग झालेली आहे. पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला याची स्टिचिंग दाखवणार आहे.